We are going to learn about the disorders of the hormones. So in simple word, one can say that the hormonal disorders can be experienced by any animal or any, we can say, the human being. My dear student, the topic for this today's online lecture is all about, we can say, some hormonal disorders. Hormonal disorders. So, my dear student, we know that we have learned in detail about different kind of glands, and no doubt, of course, about a different kind of, we can say, the hormones, the production, or we can say the secretion of the glands that we have studied. Okay, let me clear you one thing in front of you, my student, is that so we know that while we learning all about any respective gland, so my dear student, we have also learned the hormones simultaneously. And now the time is here for, if such kind of, you know, the hormones, they are not going to secrete, they are not going to produce in a proper manner, so we know that some disorders may be there. Some disorders. So the meaning of hormone, all of you know well. Then the another thing is that the word and the meaning of the disorder. Disorder. Very simple. So one can say that if there is a deficiency, if there is a deficiency, if there is a lacuna, okay, and we can say that there is no any proper production of such hormones in the body by the gland. So the lacuna, this we can say lacuna, deficiency, and then we can say the dysfunctioning of related physiology can be hampered. What I am saying here, as far as the meaning of this disorder is concerned, my dear student, there is, we can say in simple word, that there is a dysfunctioning, we can say. There is a functionless, we can say, about the particular gland and particular hormone. So this effect may be temporarily, or it can be a permanent effect. Okay, disorders means it can be curable, or we cannot say it can get cured. So there is disorder, some or functioning of any other, any, we can say, any physiological activity related with this particular gland. Okay, and then we can say, we can call it as the disorder. Okay, disorder, then disease. You can just try to, you know, classify and differentiate with these two terminology, disorder and disease. Okay, both are, most of the time you can say the same thing is there, but disorder is due to some internal, or we can say some internal malfunctioning, dysfunctioning, or we can say there is not any proper production of any kind of, we can say, the hormone
or there is some changes in the physiology of in the body, so it causes the disorder. So after getting stability, we can restore our health also. But this is a such a chronic and we can say sometimes acute condition. I repeat, what is the meaning of this? This is, it may be in a chronic condition. Long-term effect may not be, or may be reversible change, or we can say can be treatable or not. This is the disease. And disorder just come from some infunctioning, some we can say improper functioning of, we can say any kind of the gland or any kind of the internal physiological activity, which eventually leads into dysfunctioning of the proper or particular physiology. Okay, my dear student, today we are going to learn all about some disorders which are definitely created by the hormones. Okay, so you might be thinking that, sir, these hormones are the lifelines for everyone. You might be thinking that, yes, sir, these hormones are the lifeline for everyone. So how you are going to say that these hormones can be can produce any kind of disorder? Yes, my dear student, I just mentioned here rightly that if you are given the proper attention, what I told previously, that if such a kind of the glands are not able to produce whatever the important hormones which are essential for the regular smooth physiological activity inside of any living organism. What I'm saying here, just try to focus. My dear student, I'm saying here that if any gland, if it fails to synthesize the particular hormone, and we know that eventually what happens, the particular expression of the character or particular physiological activity cannot be completed in a proper manner. So my dear student, on the basis of that, you can see there are different hormonal disorders can be found or can be seen. Okay. So on your screen, you can see some titles. Creatinism, myxoderma, goiter, acromegaly, gigantism, dwarfism, and the last disorder, that is the osteoporosis. All such kind of the hormonal disorders can be observed, can be seen, if anyone gland, you know, fails to function in a proper manner. Okay, my dear student, can you see on your screen? There is quite a list of, you can say, some disorders which just, you know, arising from the malfunctioning, or we can say the improper functioning of hormone. Okay, sometimes it may be the excess production, and sometimes we can say that there is lacuna or deficiency. So first of all, my dear student, the first disorder that we are going to learn here is the creatinism. First of all, we are going to learn about the creatinism. Okay, so what is this creatinism? Here you can observe some hormonal disorder. First of all, the creatinism. If you can see here, just try to read it out on your screen. My dear student, the creatinism, how it is, you know, come in existence?
So the cretinism is, you know, can be experienced due to the hypofunction of the thyroid gland. Hypo and hyper. What is the meaning of these two words? So there is the hypo production of this particular thyroid gland, or it is due to the, we can say, maldevelopment of this particular thyroid gland in infants. So symptoms that do not appear till after 6 months, because the enough hormone present in the mother's milk. And then the chief, so we can say, feature of this cretinism can be seen as the child may get apparently normal at birth, but effect appears after the 6 weeks. Okay, what is the meaning of hypo function of thyroid gland? Means we can say that there is a deficiency of particular thyroid hormone. Okay, particular thyroid hormone. So my dear student, the symptom of this particular hormone or cretinism, we can say, cannot be observed just immediately after the birth of the child, but after, we can say, after 1 year or 6 months, it can be observed. Because we know that prior to that, before that, each and every child, or we can say the offspring, or we can say the young one child, is dependent on the mother by feeding milk for the milk feeding purposes. But after, you know, the 6 months or 1 year, the characters of this cretinism can be observed. Okay, the characters of this particular disorder, that is the cretinism, can be observed. Okay, so what happened is, in this particular disorder, the milestones of the child's develop, such holding of the hair or 3 months, and crawling and sitting, we can say the 60 months, closure of the anterior, we can say the front table, then standing in speech. There is some, you know, the explanation is given for how the child is, you know, is not able to show these particular characters during this particular, we can say, 1 year duration only. Okay, why it is so? So my dear student, just try to understand that what are the different, we can say, the symptoms that one can observe in the such kind of cretinized the patient, or such kind of cretinized the offspring. Okay, so in this cretinism, the all the development of, you can say, the body is happening. Okay, if you could remember exact the meaning of the hormones released by this particular thyroid gland, which are totally responsible for the growth of any organism. विद्यार्थी मित्रों, आपण याच्या अगोदर शिकलेलो आहोत की कुठलीही ग्रंथी असेल, तर कुठल्याही ग्रंथीचे जे हार्मोन्स असतात, तर ते हार्मोन आपल्याला त्या शरीराच्या जे काही कार्य आहे हे सगळे कार्य आपल्या त्या ठिकाणी व्यवस्थित पाडण्यासाठी ह्या सगळ्या ग्रंथी कार्य करत असताना दिसून येतात. मग हा जो काही आपण थायरॉइड ग्लँड पाहतोय, किंवा थायरॉइड जी ग्रंथी आहे, याच्यापासून जो थायरॉइड हार्मोन आपण त्या ठिकाणी मिळत असतो, आणि त्याचं काम जे आहे की शरीरातली वाढ करणे किंवा ग्रोथ करणे, हे त्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे. बरोबर आहे. पण ज्या मुलामध्ये जर आपण हा क्रॅटेनिझम बघितला, तर त्याच्या शरीराची वाढच त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित प्रकारे होत नसताना दिसून येते.
कारण या प्राण्याचा किंवा या मनुष्याच्या म्हणू आपण की शरीरामध्ये हे जे काही वाढीसाठी जे हार्मोन्स असतात ते हार्मोन्स त्या ठिकाणी कार्यरत नाही आलं लक्षामध्ये. म्हणून आपण पाहतो की हे जे मूल असतात जन्मलेले ते मूल काय होतात 6 महिन्यापर्यंत चांगले दिसतात बरे दिसतात समजा किंवा नॉर्मल दिसतात 6 महिने 1 वर्ष. त्यानंतर आपण पाहतो की त्या मुलाचे जे हाड आहेत त्या हाडाची वाढ आपल्याला त्या ठिकाणी गुंतलेली म्हणा किंवा रिटायर्ड झालेली दिसून येते. आलं लक्षामध्ये काय काय गोष्टी होतात तिथे. तर सर्वप्रथम आपण जे पाहिलं तर या मुलामध्ये आपल्याला त्याची जी स्केलेटल ग्रोथ आहे ती आपल्या त्या ठिकाणी सर्वप्रथम खुंटते. मग एकदा का त्या मुलाचा आतील ढाचा किंवा स्केलेटल आपण म्हणतो एकदा जर त्याच्यामध्ये गडबड झाली तर त्याच्या शरीराची जी काही व्यवस्थित वाढ होणार आहे ती सगळी खुंटत. आलं का लक्षात. मग आपल्या शरीरातली हाडे जर त्या ठिकाणी व्यवस्थित प्रकारे वाढत नसतील व्यवस्थित प्रकारे तशी डेव्हलप होत नसेल तर शॉर्ट क्लब लाईक बोट होतात तिथे. बोट सुद्धा आपल्याला गुंतल्यासारखे दिसतात किंवा लांबीला अतिशय छोटी दिसतात. त्याच्यानंतर हात जर बघितले आपण ते हात असे जाड जाड दिसायला लागतात कमी वयामध्येच. तुम्ही जर या क्रिएटिनिझम किंवा हे जे काय सगळे वेगवेगळे आजार आहेत याचा जर इंटरनेटवर किंवा पुस्तकामध्ये रेफरन्स पुस्तकमध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी ह्याच्या आकृत्या किंवा चित्र पाहिलं फोटो पाहिला तर तुम्हाला हे जे आजार आहेत ह्या आजाराचं जास्त अवलोकन होऊ शकतं असं मला वाटतं. तर एका वाक्यात जर आपण हे जर काही क्रिएटिव्हिझम आहे हा आजार याच्याविषयी जर आपण सांगायचं झालं तर विद्यार्थी मित्र एका वाक्यात आपण सांगू शकतो की लहान बाळ जे आहे याच्या शरीराची वाढच त्या ठिकाणी पूर्णपणे खुंटत. मग उंचीचा प्रकार असेल किंवा मग त्याच्या शरीरामध्ये जे काय अवयवाची निर्मिती असेल ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित प्रकारे होत नसताना दिसून येते. बरोबर आहे. मग एकदा आपण म्हटलं की त्याचं जे काही सांगणं आहे किंवा स्केलेस्टन आहे त्याच्यावर रिचेक झाल्यावर मग पूर्ण त्याचे जे शरीर आहे त्याच्यावर आपल्याला या ठिकाणी काय दिसतं याचा परिणाम जाणवतो. आलं लक्षामध्ये. तर बऱ्याच वेळेस आपण पाहतो विद्यार्थी मित्र की हा जो प्राणी आहे सॉरी मनुष्य प्राणीच म्हणू आपण त्याला पण सर्वप्रथम पेशंट म्हणू आपण त्यांना. तर ह्याची एक तर स्केलेटन जे आहे ते त्या ठिकाणी खराब होतं म्हणून आपण किंवा हॅम्पर होतं. त्याच्यानंतर याची जी त्वचा आहे स्किन ही त्वचा सुद्धा एकदम त्या ठिकाणी काय होऊन जाते पूर्ण निस्तेज होते. निस्तेज म्हणजे काय की आपण पाहतो त्या ठिकाणी की त्या त्वचेवर एकदम असं कुठल्या प्रकारची चकाकी राहत नाही आहे. त्वचा अशी एकदम खरजुली किंवा अशी खरबळ होऊन जाते त्याच्यावर कुठल्या प्रकारचे केस वगैरे दिसत नाहीत. म्हणून आपण म्हणतो की एका निस्टेज प्रकाराची ही त्या ठिकाणी आपल्याला त्याची त्वचा पाहायला मिळते. निस्टेज प्रकारामध्ये आपल्याला या मुलामध्ये याची त्वचा पाहायला मिळते. त्यालाच आपण काय म्हणतो या क्रिएटिनिझम किंवा हायपोफंक्शन ऑफ थायरॉइड ग्लँड.
tell us upon kaya manto hypofunction of thyroid gland. So my dear student, here you can observe that the hormone, that is you can say the growth hormone, is very much important. Otherwise we can imagine that, we can understand that the growth of this particular child can be get disturbed. Okay, can we get disturbed? So as far as this thyroid gland and the hormone is concerned, so you can imagine that how much this hormone is important. You can imagine of yourself that how much important this hormone is all about. Okay, how much important of this particular growth hormone is there. So my dear student, on your screen you can observe the other general characters, you can say, or symptoms of this particular keratinism. Okay, so I told you that the skin can be hampered, their face of this particular child become blotted, just idiot look, just frankly look, just disturbed from the regular look, and you can see the lips of this particular child become so thicker like that. Then you can see the large protruding tongue is there. Okay, these are some characters, my dear student, which can be observed in the keratinized child. What is the meaning of this protruding tongue? Means what happened? The tongue can be easily roll out. जीव अशी जर आपण बाहेर काढली तर ती जीव काय होते, अशी लांब होऊन असे गोल होते, गोल करता येते त्याला. असे वेगवेगळे आपण जे काही नॉर्मल मुलामध्ये जे लक्षणं दिसत नाही ते अशा प्रकारच्या मुलामध्ये आपल्याला दिसतात. मुलं असेल, मुली असेल वगैरे. त्याचं जे कोड बघितलं आपण ॲबडॉमिन, तो ॲबडॉमिन कसा दिसतो? ॲबडॉमिन जर बघितला आपण तर तो ॲबडॉमिन आपल्याला थोडासा पॉट बेलीड असा दिसतो. म्हणजे याचा अर्थ काय? पॉट बेलीड असा अर्थ दिसतो त्याचा पोट. म्हणजे एक गोष्ट अशी आहे की हा जो काय प्राणी आहे किंवा आपण त्याला मूल म्हणू किंवा एखादा पेशंट म्हणू, तर त्याचं पोट जे काय ते खातं ते पोट असं एकदम मोठं किंवा अंडी डिस्कसलं ऑफन प्रोटीडिंग किंवा असं जाड दिसतं. कारण त्याचं जे काय खाल्लेलं अन्न आहे ते तिथे साठतं त्याच्या शरीराला, त्याची लागण होत नाही. आता आपण त्याचा पुढचा जो मुद्दा आहे त्याच्या सेक्सेस बाबत जर आपण बोलायचं ठरवलं तर या प्राण्यामध्ये हे जे काय त्याचे सेकंड सेक्च्युअली कॅरेक्टर्स असतील किंवा सेक्स ऑर्गन असेल तर ते आपल्याला, कारण सुरुवातीला सांगितलं जर या मुलामध्ये किंवा लहान बाळामध्ये जर थायरॉइड ग्लँड किंवा हे जे काही हार्मोन्स आहेत, ट्रायआयडो किंवा थायरॉइड हार्मोन, हे जर निर्माण होत नसतील तर त्याच्या शरीरावर पूर्ण परिणाम होतो, त्याची वाढच खुंटून जाते. आणि अशा आजाराला आपण क्रॅटिनिझम असं म्हणत असतो, बरोबर आहे? तर त्याचे आपण वेगवेगळे गुणधर्म पाहत असताना, त्याचे आपण वेगवेगळे कॅरेक्टर्स पाहत असताना त्याच्या शरीराचे जे काही अवयव आहेत त्याच्या सगळ्यावर आपल्याला परिणाम जाणवतो. मग त्याचे सेक्स ग्लँड असतील किंवा सेक्स ऑर्गन असतील याची वाढ आपल्याला त्या ठिकाणी आढळत नाही. त्याच्यानंतर त्याची जी मेंटल ग्रोथ आहे, त्याची मेंटल ग्रोथ जो असतो म्हणजे त्याची बुद्धिमत्ता असेल, काय विचार करायची क्षमता असेल, ह्या ज्या काही बुद्धीशी किंवा ब्रेनशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, अर्थातच या सगळ्या गोष्टी काय होतील? डिस्टर्ब होतील किंवा हॅम्पर होतील. आलं लक्षामध्ये? याच्यामध्ये काय होतं? मेंटल ग्रोथ इज यु नो ग्रेटली रिटार्डेड अँड
child appears to be just an idiot and often defend them. असे हे गुणधर्म आपल्याला गीजर शरीराची वाढ व्यवस्थित झाली नाही किंवा थायरॉइड जे काही हार्मोन आहे हा मिळाला नाही तर मुका भैरा सुद्धा त्या ठिकाणी किंवा मतिमंद असं ते जे बाळ आहे ते बाळ आपल्याला या मेडिकल भाषेमध्ये या काय म्हणू आपण मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी अतिशय महत्त्व किंवा डिटेलमध्ये पाहता येऊ शकतो. त्याच्यानंतर त्याचं जे गॅस्ट्रो इंटेस्टायनल ट्रॅक आहे किंवा मेटाबॉलिझम आहे हे सुद्धा त्या ठिकाणी अर्थातच काय होणार आहे डिस्टर्ब होणार आहे. जसं की आपण पाहतो सगळ्यात पहिले भूक न लागणे अशा गोष्टी होतात तरीही बऱ्याच वेळेस एक्सी सिटिंग वगैरे होते आणि ते पोट असं नुसतं भरून ठेवल्यासारखं त्याच्या गोदामामध्ये किंवा आपण पाहतो पोटामध्ये पण त्याचं पचनाची किंवा डायजेशनच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित प्रकारे दिसून येतात. तर विद्यार्थी मित्र हे असे शरीरातले जे काही वेगवेगळे भाग आहेत सगळीकडे जो वाढीचा प्रकार आहे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी खुंटत आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो आपला रक्त अभिसरण किंवा रक्त आहे ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी किंवा त्याचे जे पॅरामीटर्स असतात हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आपण पाहतो की डिस्टर्ब झालेले आढळून येतात. त्याच्यानंतर आपल्या शरीरातली जी काही इम्युनिटी आहे रेजिस्टन्स वगैरे आपण म्हणू या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी हॅम्पर किंवा डिस्टर्ब झाल्या. विद्यार्थी मित्र एक 12 नंबरचा पॉईंट पहा त्याच्यामध्ये काय सांगितलं की युरिन हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. युरिन कारण क्रिएटिन एक्सक्रिशन इज लेस सो नॉर्मल आउटपुट इज 0.6 और 7.6 मिलीग्राम पर डेली इन वी कॅन से इन क्रिएटिनिझम इट फॉल्स टू द 3.8 मिली. आता आपल्या शरीरामध्ये काय क्रिएटिन नावाचा जो काही आपण पाहतो पदार्थ आहे किंवा घटक आहे जर शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये जर तो राहिला जास्त प्रमाणामध्ये जर तो आढळला तर नक्कीच त्या ठिकाणी कुठलाही मनुष्य असतो त्याची मृत्यूही आढळेल. म्हणून हा डेली तुम्हाला सांगितलं इथं किती व्हॅल्यू दिली 0.6 to 7.8 एवढा मिलीग्राम प्रत्येक दिवसाला हे युरिनमधून ते एक्सक्रीट झालं पाहिजे असायला पाहिजे. पण असा जो काही क्रिएटिनाइज झालेला जो काही मूल असेल किंवा जे बाळ असेल तर याच्यामध्ये आपण पाहतो की याचं प्रमाण एकदम 0.6 ओनली 3.8 मिलीग्राम डेली एवढंच होतं. मग विचार करा की बाकीचं जे काही क्रिएटिनिझम आहे ते बाकीचं क्रिएटिनिझम आपल्याला याच प्राण्याच्या शरीराच्या आतमध्येच राहिलं दिसतं आणि परिणाम तर आपण पाहतो की हे क्रिएटिनिझम त्या बाळाला किंवा त्या मुलाला किंवा त्या पेशंटला त्याची डेथ सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर कुठल्याच प्रकारचे विटॅमिन्स किंवा प्रोटीन जर त्याला मिळत नसतील तर त्या ठिकाणी जे काही विटॅमिन्स आहेत सगळे जसं की कॅरोटीन आहे या विटॅमिनची जास्त प्रमाणामध्ये आपल्याला कमतरता जाणवते. त्याच्यामुळे हे जे मुलं आहे ते पिवळं दिसायला लागतं आपल्याला कावळ्यासारखं किंवा निमोनियासारखं. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी विद्यार्थी मित्र आपल्याला जर आपल्या शरीरामध्ये जर हे हार्मोन्स सगळ्या प्रकारे जे असतात आणि हे जर व्यवस्थित प्रकारे निर्माण होत नसेल त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी फेस करावं लागतात आलं का लक्षामध्ये फेस करावं लागतं त्या ठिकाणी. अच्छा त्यानंतर हा होता क्रिएटिनिझम. तुम्हाला परीक्षेमध्ये शॉर्ट नोट किंवा ॲन्सर इन यु नो लॉंग आन्सर वगैरेसाठी तुम्हाला हा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला काय होऊ शकतो येऊ शकतो किंवा विचारला पडू शकतो. म्हणून हा जो काय क्रिएटिनिझम आहे किंवा त्याच्यानंतर जो काय आपण मेक्झोडेमा नावाचा जो काही त्या ठिकाणी दुसरा जो काही हार्मोनल डिसऑर्डर पाहणार आहोत ही जी दुसरी हार्मोनल डिसऑर्डर आहे ज्याला की आपण मेक्झोडेमा म्हणतो त्याच्याविषयी आपण त्या ठिकाणी आता
माहिती घेऊ किंवा शिकू विद्यार्थी मित्र. आलं लक्षामध्ये आता काय पाहिलं पण आतापर्यंत क्रिएटिव्हिझम, यालाच आपण दुसऱ्या शब्दामध्ये काय म्हणू शकतो की बाळ असेल किंवा जे काही जन्मजात शिशू असेल त्याची वाढ ही काय होते एकदम त्या ठिकाणी फुंटून जाते किंवा त्याच्या शरीरावर परिणाम होतो आणि ती त्याचं जर ट्रीटमेंट व्यवस्थित झालं नाही तर ते मूल बाळ त्या ठिकाणी दगावण्याची सुद्धा शक्यता आपण नाकारता येत नाही. आलं लक्षामध्ये. याच्यानंतर विद्यार्थी मित्र आपल्याला दुसरा जो काही डिसऑर्डर शिकायचा आहे त्याचं नाव आहे मिक्सोडेमा किंवा त्यालाच म्हणतो आपण गर्ल्स डिसीज. आलं लक्षामध्ये. दुसरा काय आहे मिक्सोडेमा किंवा गर्ल्स डिसीज. आता याच्या अगोदरचा जो काही डिसीज होता समजा किंवा डिसऑर्डर होता तो आपण जे काय बघितलं थायरॉइड ग्लँड असेल किंवा त्या ठिकाणी आपली जी काय ग्रंथी असेल ह्या ग्रंथीच्या कमी प्रोडक्शन असेल किंवा त्या ठिकाणी आपण पाहतो की जे काही हार्मोन्स किंवा जे काही त्या ठिकाणी सिक्रेशन त्यांनी कमी प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये काय केलेलं आहे निर्माण केलेलं आहे किंवा आपण पाहिलं की कमी प्रमाणामध्ये त्यांनी तयार केलं तर त्यामुळे आपल्याला काय झालं त्या ठिकाणी की त्यामुळे आपल्याला आपण बघितले की क्रिएटिनिझम नावासारखा आजार त्या ठिकाणी झाला. कुठला आजार झाला क्रिएटिनिझम हा जो पहिला आजार आपण या ठिकाणी बघितला. तर याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात आलं की आपली जी काय थायरॉइड ग्रंथी असते ही थायरॉइड ग्रंथी आणि तिने जे काय हार्मोन्स त्या ठिकाणी तयार केलेलं आहे किंवा शरीरामध्ये निर्माण केलेलं असतं तर त्याच्या कमी डेफिशियन्सी किंवा कमी प्रमाणात निर्मिती केल्याच्या कारणानं आपण त्या ठिकाणी आपल्याला हा क्रिएटिनिझम नावाचा जो आजार होता तो त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. विद्यार्थी मित्र आता आपण जो काय दुसरा पाहणार आहोत आजार त्याचं नाव आहे मिक्सोडेमा बरोबर. तर हा मिक्सोडेमा विद्यार्थी मित्र या ठिकाणी जे हार्मोन आहे तर ते हार्मोन जास्त प्रमाणामध्ये जर सिक्रेट होत असेल बरोबर आहे तर हे जास्त प्रमाणामध्ये जर सिक्रेट झालं तर त्याच्यामुळे मिक्सोडेमा अशा प्रकारचा आजार आपल्याला या ठिकाणी उद्भवतो. आलं का लक्षामध्ये. जर आपण पाहतो की या ठिकाणी जर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये हे जे काही आजार आहे जसं की मिक्सोडेमा म्हणतो याच्यामध्ये हायपोथायरॉइडिझम सांगितलेलं आहे इन अडल्ट ह्युमन म्हणजे हे जी काय ग्रंथी आहे ही जर 7 ते 8 पटीनं जर जास्त प्रमाणामध्ये जे काही सिक्रेशन आहे ती जर निर्माण करत असत तर हा मिक्सोडेमा सारखा आजार आपल्याला त्या ठिकाणी होणं शक्य आहे. म्हणून हा क्रिएटिनिझम आणि मिक्सोडेमा ही जे काय थायरॉइड ग्रंथी आहे थायरॉइड ग्रंथीशीच आपल्याला याचा संबंध दिसून येतो. आलं लक्षात. सो तर याच्यामध्ये काही जेनेटिक किंवा इनहेरिटेड कंडिशनसुद्धा असू शकतात आणि हा जो काय मिक्सोडेमा आहे हे आपल्याला जास्त प्रौढ किंवा ॲडल्ट कंडिशनमध्ये याचं सिक्रेशन जास्त लक्षात येतं. म्हणजे फिमेल किंवा मेलला जर आपण तुलना केली तर 7 ते 8 पटीनं हे जास्त फिमेलमध्ये असतं मेलपेक्षा फिमेलमध्ये हा जास्त त्या ठिकाणी याचं ग्रोथ आपल्याला दिसून येते आणि याच्यामुळे सगळ्या ओव्हरवेटच्या गोष्टी आपल्याला व्हायला दिसून येतात. जसं की ह्या मिक्सोडेमामध्ये विद्यार्थी मित्र काय होतं आपल्याला इथे तुमच्या समोर दिसतंय तुमच्या स्क्रीनवर हा मिक्सोडेमा बरोबर. तर ह्या मिक्सोडेमामध्ये सगळ्यात पहिले हा जो काय फेस आहे फेस स्किन आणि बॉडी याच्यावर परिणाम त्याच्यानंतर सेक्सेस त्याच्यानंतर मेंटल कंडिशन त्याच्यानंतर गॅस्ट्रो इंटेस्टाइनल ट्रॅक वगैरे वगैरे जे आपण अगोदर कमी प्रमाणात जे काय थायरॉइड हार्मोनची निर्मिती होते त्या बाबतीत बघितलं होतं आता तोच हार्मोन या ठिकाणी आपण पाहतो की एक्सेस प्रमाणामध्ये किंवा लार्ज क्वांटिटीवर जर होत असेल तर कुठल्या प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी ह्या ज्या काही व्याधी म्हणून आपण ह्या जाणवतात. तर सर्वप्रथम आपण जेव्हा
हा जो काही स्किन आहे ही जी काही स्किन आहे या स्किन बाबतीत जर आपण पाहिलं तर ती स्किन कशी दिसते असं पफी किंवा सुजल्यासारखं दिसतं चेहरा कारण ते जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ते वाढीचं आता साधी गोष्ट आहे ना जास्त खाल्लं जास्त शरीर वाढलं फुगलं असं एकदम पफी एक्सेस ग्रोथ वगैरे ते दिसून येतं आपल्याला आणि हे शक्यतो करून आपण पाहतो की एकदम वयस्क कंडिशनमध्ये जास्त लक्ष देतं म्हणून एक्सेस ग्रोथ जास्त काय त्या ठिकाणी हा ग्रोथ हॉर्मोन तयार होत असेल तर अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाढ त्या ठिकाणी दिसते आपल्याला त्याच्यानंतर त्या सेक्स किंवा सेक्स ग्लँड वगैरे किंवा जे काही ऑर्गन्स वगैरे आहेत ते सुद्धा आपण पाहतो की त्यांचं जे काही प्रजननाच्या ज्या गोष्टी आहेत प्रजननाचे जे अंग आहेत त्या गोष्टी काय होतात जसं की आपण अगोदर हायपोमध्ये पण बघितलं होतं आणि ह्याच्यात पाहतो की ते सुद्धा डिस्टर्ब होणार आहे ते सुद्धा काय होतं डिस्टर्ब होतं बऱ्याचशा गोष्टी आहेत की ह्या मिक्झोडेमामध्ये आपल्याला दिसून येतात जर आपण नॉर्मल ॲडल्ट आणि हा मिक्झोडेमा झालेला ऑर्डर जर कम्प्लीट केला तर खूप फरक जाणवतो आपल्याला त्या ठिकाणी त्याचा चेहरा असेल त्वचा असेल बॉडी असेल किंवा त्याच्या मेंटल कंडिशनसुद्धा आपल्या त्या ठिकाणी डिस्टर्ब झालेले दिसतात आलं लक्षात काही असं वेगळं काही जास्त सांगायसारखं याच्यामध्ये आपल्या दिसत नाही ओके सो आपण आज काय केलं की क्रिएटिनिझम आणि मिक्झोडेमा ह्या जे काही थायरॉइड ग्रंथीपासून जे निर्माण होणारा जो हार्मोन आहे तो जास्त आणि कमी प्रमाणामध्ये जर निर्माण होत असेल तर क्रिएटिनिझम आणि मिक्झोडेमा हे आजार होतात आणि या दोघांचा संबंध शरीराची वाढ कमी किंवा शरीराची वाढ त्यांना आवश्यक पद्धतीने होणे हेच आपल्याला याच्यामध्ये शिकलेलं आहे ठीक आहे विद्यार्थी मित्र आपण या ठिकाणी थांबूया काय अडचण वगैरे किंवा काय क्वेरीज असतील तुमचा प्रश्न वगैरे तर आपण विचारू शकता इथे विचारायचं इथे विचारा किंवा आपल्या ग्रुपवरती पण तुम्ही मेसेज देऊ शकता ओके सो थँक्यू बाकीचे जे राहिलेले आहेत आपण ते उद्याला कंटिन्यू करून घेऊ जे काय आपले डिसऑर्डर्स राहिलेले त्या पुढच्या आपण क्लासला उद्या संडे मंडे वगैरे ओके थँक्यू